तुम्हाला प्रगती करायची ना, तुम्हाला जीवन मोठं करायचं ना, नाही कांदे ठाई, लक्ष देऊ नका. UPSC MPSC करणारे जे मुलं आहेत ना, त्यांचे मित्र कॉलेजमध्ये चांगल्या प्रकारे वागत असतात, सपोर्ट चांगला मिळतो त्यांना, समजलं तर समजलं. पण जे UPSC करणारे मुलं असतात 12-12 तास लायब्ररीमध्ये असतात आणि मेंदूमध्ये गर्लफ्रेंड नसते. लक्षात येते का तुम्हाला? मुलगी डोक्यात नसते, पुस्तकं डोक्यात असतात. मरेपर्यंत महाराष्ट्राचे ते राजे असतात. कितीही श्रीमंत मनुष्य असू द्या, 1,00,000 कोटी असू द्या, कलेक्टरने सही केल्याशिवाय सँक्शनच होत नाही. याला म्हणतात माणूस. किती मोठं दारात यावं लागतं कलेक्टरच्या. श्रीमंत माणसापेक्षा विद्या मोठी आहेत, हे यातून शिकण्यासारखं आहे. म्हणून भगवान बाबा म्हणायचे, एकरिका पण मुलं शिकवा. अर्थ कळला का तुम्हाला त्याचा? किती श्रीमंत, किती मोठा मंत्री असू द्या, त्याला विनंती करावी लागते कलेक्टरला एवढं काम करा म्हणून. ही विद्या आहे, हे जीवन आहे. पण ही विद्या घेत असताना कॉलेज मजा करत होतं आणि हा रूम बंद करून 12-12 तास अभ्यास करत होता. तुका म्हणे हासे जन नाही कान. तुम्हाला तुमचं जीवन मोठं करायचंय, महान व्हायचंय तुम्हाला. मूर्खाच्या बोलण्याकडे काय दुर्लक्ष करतात?